हाय फ्रेंड्स, पिंकीज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत अंडा करी। त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात। इथे मी 6 अंडी घेतलेले आहेत। 2 मीडियम साइज कांदे आहेत, 2 टोमॅटो, 5 ते 6 लसूण पाकळ्या। मी इथे 2 चमचे काळा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीर। तर 2 कांदे मी बारीक कापून तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत। 2 टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत आणि लसूण। तर आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। कांदा व्यवस्थित तुम्ही पाहू शकता, कांद्याचा कलर व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे। कांदा, टोमॅटो आणि लसूण हे सर्व मिक्स करते मी आता। इथे आपण थोडीशीच कोथिंबीर घालणार आहोत। थोडी कोथिंबीर मी ठेवणार आहे गार्निशिंगसाठी। आणि आता हा मसाला मी मिक्सरमधून एकदम बारीक करून घेणार आहे। तर आता मी अंडी उकडून घेतलेली आहेत आणि मसाला मी एकदम बारीक करून घेतलेला आहे। तुम्ही पाहू शकता मसाला किती मी बारीक केला आहे। मोठा मसाला ठेवायचा नाही आहे, कारण आपण अंडा करी करत आहोत, तो मसाला एकदम बारीक पाहिजे। तर आपण आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे। मी त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालणार आहे। तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे आपलं, कारण आपण जे अंडी आपण आता उकडून घेतलेले आहेत ते आपण एक एक करून फ्राय करून घेणार आहोत। तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे, नाहीतर ते अंडे खाली चिटकणार। गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे, लो गॅस पण करायचा नाही। तुम्ही पाहू शकता अंड्याला अगदी चारी बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे। कलर आता अंड्याचा चेंज होत आहे। आता अंड्याचा कलर आपल्याला गोल्डन ब्राऊन दिसतो आहे, तुम्ही पाहू शकता। व्यवस्थित अंडा अगदी फ्राय झाला आहे। आपल्याला आता सगळी अंडी एक एक करून मी फ्राय करून घेतली आहेत। पाहू शकता सर्व अंड्यांचा सेम कलर आहे। आणि आता ह्या अंड्यांना मी असे छोटे छोटे काप करून घेणार आहे। सर्व अंड्यांना तुम्ही काप करून घेऊ शकता। मी सर्व अंड्यांना काप करून घेते, कारण आपण जो अंडा करीसाठी मसाला बनवणार आहे तो मसाला पूर्ण त्यात आतपर्यंत जाईल। कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे। आता त्यात आपण मसाला घालूया। तेल अगदी व्यवस्थित छान गरम झालं होतं आपलं। आता मसाला सुद्धा आपल्याला एकदम छान परतवून घ्यायचा आहे। गॅस मोठा करायचा नाही आपल्याला, मीडियम गॅसवरतीच आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता मीडियम गॅसवरती मसाला आपण परतून घेतल्यानंतर त्याला मस्तपैकी एक छान तेल सुटेल। पाहू शकता तुम्ही मसाला कमीत कमी आपल्याला 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे। आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे चवीनुसार। मीठ टाकून सुद्धा व्यवस्थित परतवायचं आहे। आता मसाला आपला परतून होत आहे।
आता मी त्यामध्ये काळा मसाला जो 2 चमचे घेतला होता तो मी टाकत आहे. आता हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला छान पुन्हा 2 मिनिट मीडियम गॅसवरती मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला कढईतला मसाला व्यवस्थित छान कलर येत आहे त्याला. आता आपला मसाला हा परतून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. छानच आहे. तर आता फायनली आपला मसाला परतून झाला आहे. आता त्यामध्ये मी अंडी सोडणार आहे. पाहू शकता मी थोडंसं पाणी घालत आहे आता त्यामध्ये. आता आपण पाहू शकता अंडा करी आपली जवळजवळ तयार झालेली आहे. आणि आपण आता 2 ते 3 मिनिटात याला उकळी येईल. तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे आता आणि आपली अंडा करी तयार आहे. एक 5 मिनिटं मीडियम किंवा लो गॅसवरती तुम्ही अंडा करी ठेवू शकता, कारण तो मसाला अंड्यांमध्ये जाईल. आणि फायनली आपली अंडा करी रेडी झाली आहे.